हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा थर्ड लेसन सर्कलमधील प्रॅक्टिस सेट 3.1 मधील क्वेश्चन नंबर 4 पाहणार आहोत. पहा क्वेश्चन नंबर 4. व्हॉट इज डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल टँजेंट्स ऑफ अ सर्कल हॅव्हिंग रेडियस 4.5 सेंटीमीटर? जस्टिफाय युअर आन्सर. आपल्याला यासाठी फिगर दिलेली नाही, आपण फिगर काढून घ्यायचे. पहा इथे फिगर मी काढून घेतलेली आहे. काय सांगितलेले आहे आपल्याला? सर्कल विथ सेंटर ओ काढून घेतलेलं आहे आणि ए बी आणि सी डी या दोन काय आहेत? पॅरलल टेंजंट्स आहेत सर्कलला ॲट पॉईंट एम अँड एन आणि आपल्याला रेडियस दिलेली आहे किती आहे? 4.5. आता आपण काय केलं? ओ एम आणि ओ एन ह्या दोन सेक काढून घेतल्या. हे काय आहेत? सर्कलच्या रेडियस आहेत आणि सर्कलची रेडियस किती आहे? 4.5 सेंटीमीटर. आता आपल्याला या दोन पॅरलल टेंजंट्समधील डिस्टन्स फाइंड करायचं आहे. आता हे डिस्टन्स फाइंड करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एम ओ आणि एन हे तिन्ही पॉईंट्स काय आहेत? कोलिनियर आहेत, हे आपल्याला दाखवावं लागेल. आता आपण हे एक्झाम्पल कसं सॉल्व करू शकतो पहा. आता आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल? आता ए बी ही काय आहे? टँजंट आहे आणि या टँजंटवरती ओ एम ही रेडियस आहे. म्हणजेच काय असणार आहे? टँजंट हा या रेडियस ओ एमला परपेंडिक्युलर असणार आहे ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. म्हणजेच अँगल ओ एम ए हा किती असणार आहे? 90 डिग्री असणार आहे. त्याचप्रमाणे सी डी ही काय आहे? टँजंट आहे. या सी डीवरती ओ एन ही रेडियस आहे आणि टँजंट हा काय असतो? रेडियसला परपेंडिक्युलर असतो ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. म्हणजेच अँगल ओ एन सी किती असणार आहे? 90 डिग्री असणार आहे. आणि रिझन काय येईल? टँजंट थिरम येईल. अँगल ओ एम ए इज इक्वल्स टू अँगल ओ एन सी इज इक्वल्स टू 90 डिग्री. रिझन येईल टँजंट थिरम. आपल्याला आणखीन एक कन्स्ट्रक्शन करायचं आहे. काय करायचं आहे? ड्रॉ लाईन एक्स वाय थ्रू पॉईंट ओ विच इज पॅरलल टू लाईन ए बी. आपल्याला ओ या पॉईंटमधून एक्स वाय ही लाईन काढायची आहे जी काय असणार आहे? लाईन ए बीला पॅरलल असणार आहे. आता लाईन ए बी ही लाईन एक्स वायला पॅरलल आहे, हे आपण कन्स्ट्रक्शन केली. त्याचप्रमाणे लाईन ए बी ही लाईन सी डीला काय आहे? पॅरलल आहे, हे आपल्याला गिवन आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? लाईन ए बी पॅरलल लाईन सी डी पॅरलल लाईन एक्स वाय ह्या तिन्ही लाईन्स काय आहेत? एकमेकांना पॅरलल आहेत. जर आता आपण लाईन ए बी आणि लाईन एक्स वाय पॅरलल घेतल्या आणि एम ओ ही ट्रान्सव्हर्सल घेतली तर अँगल ओ एम ए आणि अँगल एक्स ओ एम ह्या दोन्ही अँगल्सचे ॲडिशन किती येईल? 180 डिग्री येईल. कारण हे दोन्ही अँगल्स काय आहेत? इंटेरियर अँगल्स आहेत. रिझन काय? इंटेरियर अँगल प्रॉपर्टी. मग आता अँगल ओ एम ए किती आहे? 90 आहे. म्हणजेच अँगल एक्स ओ एम पण किती असेल? 90 डिग्री असेल. कारण या दोन्ही अँगलचे ॲडिशन किती असणार आहे? 180 डिग्री असणार आहे. अँगल काय? रिझन काय? इंटेरियर अँगल प्रॉपर्टी. आता जर आपण लाईन एक्स वाय आणि लाईन सी डी या दोन लाईन्स घेतल्या आणि ओ एन हा त्यांचा ट्रान्सव्हर्सल घेतला तर अँगल एन ओ एक्स आणि अँगल सी एन ओ या दोन्ही अँगलची ॲडिशन किती असणार आहे? 180 डिग्री असणार आहे. रिझन काय? इंटेरियर अँगल प्रॉपर्टी. मग हा अँगल किती आहे आपला? अँगल ओ एन सी 90 डिग्री आहे. म्हणजेच अँगल एक्स ओ एन हा अँगल पण किती येईल आपला? 90 डिग्री येईल. आता आपल्याला अँगल एम ओ एक्स प्लस अँगल एन ओ एक्स हे दोन्ही अँगल्सची ॲडिशन किती मिळाली? 180 डिग्री. म्हणजेच इथे काय? स्ट्रेट अँगल तयार झालेला आहे. आता स्ट्रेट अँगल म्हणजेच कसं असणार आहे पहा. हा काय? स्ट्रेट अँगल आहे. अँगल म्हणजेच काय असणार आहे? कॉम्बिनेशन ऑफ टू रेज विथ द कॉमन एंड पॉईंट. टू रेजचं काय? कॉम्बिनेशन आहे आणि एंड पॉईंट काय आहे? कॉमन आहे. हा काय? अँगल आहे. आता स्ट्रेट अँगलमध्ये काय असणार आहे पहा. हे जे टू रेज असणार आहेत ते काय असणार आहेत? अपोजिट रेज आहेत. ते काय आहेत? स्ट्रेट अँगलमध्ये पहा, हा रे या डायरेक्शन आहे आणि हा रे हा डायरेक्शन आहे आणि दोघांचा हा जो एंड पॉईंट आहे हा काय? कॉमन एंड पॉईंट आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? स्ट्रेट अँगल तयार झालेला आहे. म्हणजेच रे ओ ए अँड रे ओ बी आर अपोजिट रेज. म्हणजेच येथे काय? ए ओ आणि बी हे तिन्ही पॉईंट्स काय आहेत? कोलिनियर आहेत. म्हणजेच आपण येथे काय म्हणू शकतो पहा. आता इथे स्ट्रेट अँगल मिळालेला आहे. म्हणजेच रे ओ एम आणि रे ओ एन हे काय असणार आहेत? अपोजिट रेज असणार आहेत आणि पॉईंट एम ओ एन हे काय असणार आहेत? कोलिनियर पॉईंट्स असणार आहेत. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? एम एन ही काय आहे? या सर्कलची डायमीटर आहे. एम एन इज द डायमीटर ऑफ द सर्कल. रेडियस आपल्याला माहिती आहे. म्हणजेच आपण एम एन हे डिस्टन्स काय करू शकतो? काढू शकतो. या दोन पॅरलल टँजंट्समधील डिस्टन्स एम एन काढू शकतो. पहा कसं लिहायचं. लेट द सेंटर ऑफ द सर्कल बी ओ.
काय या सर्कलचं सेंटर ओ आहे. लेट ए बी अँड सी डी आर द टँजेंट्स टू द सर्कल्स ॲट पॉईंट्स एम अँड एन रिस्पेक्टिवली. ए बी आणि सी डी या दोन काय आहेत पॅरलल टँजेंट्स आहेत सर्कलच्या ॲट पॉईंट एम अँड एन रिस्पेक्टिवली. हे काय पॅरलल टँजेंट्स आहेत, आर द पॅरलल टँजेंट्स. ड्रॉ सेग ओ एम अँड सेग ओ एन. आपल्याला काय करायचं आहे, सेग ओ एम आणि सेग ओ एन काढून घ्यायचे आहे. थ्रू ओ ड्रॉ लाईन एक्स वाय पॅरलल लाईन ए बी. आता या पॉईंट ओ मधून आपल्याला लाईन एक्स वाय काढायची आहे, जी काय असणार आहे या लाईन ए बीला पॅरलल असणार आहे. लाईन ए बी पॅरलल लाईन सी डी गिवन. आता आपल्याला लाईन ए बी पॅरलल लाईन सी डी हे काय आपल्याला दिलेलं आहे की ह्या दोन पॅरलल टँजेंट्स आहेत. लाईन एक्स वाय पॅरलल लाईन ए बी. आता आपण काय केलेलं आहे, लाईन एक्स वाय पॅरलल लाईन ए बी कन्स्ट्रक्शन केलेले. रिझन काय येईल, कन्स्ट्रक्शन. आता लाईन ए बी ही लाईन सी डीला पॅरलल आहे आणि लाईन एक्स वाय ही लाईन ए बीला पॅरलल आहे. पहा फिगरमध्ये ए बी ही सी डीला पॅरलल आहे आणि एक्स वाय ही ए बीला पॅरलल आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, ह्या तिन्ही लाईन्स काय आहेत एकमेकाला पॅरलल आहेत. लाईन ए बी पॅरलल लाईन एक्स वाय पॅरलल लाईन सी डी. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 1. आता अँगल ओ एम ए इज इक्वल्स टू अँगल ओ एन सी इज इक्वल्स टू 90 डिग्री. रिझन काय येईल, टँजेंट थिरम. फिगरमध्ये पहा अँगल ओ एम ए किती येणार आहे, 90 डिग्री. त्याचप्रमाणे अँगल ओ एन सी किती येणार आहे, 90 डिग्री. रिझन काय येईल, टँजेंट थिरम येईल. लाईन ए बी पॅरलल लाईन एक्स वाय अँड एम ओ इज द ट्रान्सवर्सल. आता काय करू आपण, लाईन ए बी पॅरलल लाईन एक्स वाय घेऊ आणि एम ओ हा काय करू त्याचा ट्रान्सवर्सल घेऊ. देअरफॉर अँगल ए एम ओ प्लस अँगल एम ओ एक्स इज इक्वल्स टू 180 डिग्री. रिझन काय येईल, इंटेरियर अँगल थिरम. आता काय सांगितलेलं आहे पहा, अँगल ए एम ओ म्हणजे हा अँगल प्लस अँगल एम ओ एक्स म्हणजे हा अँगल, या दोन्ही अँगलची ॲडिशन किती असणार आहे, 180 डिग्री. रिझन काय येईल, इंटेरियर अँगल थिरम. इंटेरियर अँगलची ॲडिशन किती असते, 180 डिग्री. आता ए एम ओ आपल्याला दिलेलं आहे किती आहे, अँगल ए एम ओ किती आहे, 90 डिग्री आहे प्लस अँगल एम ओ एक्स आपल्याला काढायचा आहे इज इक्वल्स टू 180 डिग्री. आता हे 90 डिग्री आपण या साईडला घेऊ, येथे प्लस आहे या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. म्हणजेच देअरफॉर अँगल एम ओ एक्स इज इक्वल्स टू 180 डिग्री मायनस 90 डिग्री. देअरफॉर अँगल एम ओ एक्स इज इक्वल्स टू 90 डिग्री. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. म्हणजेच आपल्याला हा अँगल किती मिळाला, अँगल एम ओ एक्स 90 डिग्री मिळाला. नाऊ लाईन सी डी पॅरलल लाईन एक्स वाय अँड एन ओ इज द ट्रान्सवर्सल. आता काय करू आपण, लाईन सी डी पॅरलल लाईन एक्स वाय घेऊ आणि एन ओ हा काय करू, ट्रान्सवर्सल घेऊ. देअरफॉर अँगल सी एन ओ प्लस अँगल एन ओ एक्स इज इक्वल्स टू 180 डिग्री. रिझन काय येईल, इंटेरियर अँगल प्रॉपर्टी. पहा अँगल सी एन ओ इथे आहे 90 डिग्री, टँजेंट थिरम आहे, प्लस अँगल एक्स एन ओ एक्स इज इक्वल्स टू 180 डिग्री. कारण काय ते इंटेरियर अँगल्स आहेत, यांची ॲडिशन किती असणार आहे, 180 डिग्री. हा 90 आपल्याला माहीत आहे. अँगल सी एन ओ किती आहे, 90 डिग्री प्लस अँगल एन ओ एक्स इज इक्वल्स टू 180 डिग्री. 90 डिग्री आपण या बाजूला घेऊ, येथे प्लस साईन आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. देअरफॉर अँगल एन ओ एक्स इज इक्वल्स टू 180 डिग्री मायनस 90 डिग्री. देअरफॉर अँगल एन ओ एक्स इज इक्वल्स टू 90 डिग्री. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 3. आता आपल्याला हा अँगल एन ओ एक्स किती मिळाला, 90 डिग्री मिळाला. आता फ्रॉम इक्वेशन 2 and 3 काय म्हणू शकतो पहा आपण, अँगल एम ओ एक्स प्लस अँगल एन ओ एक्स इज इक्वल्स टू 90 डिग्री प्लस 90 डिग्री. एम ओ एक्स 90 डिग्री आहे, एन ओ एक्स पण 90 डिग्री आहे. 90 डिग्री प्लस 90 डिग्री किती मिळेल आपल्याला, 180 डिग्री. रिझन काय, फ्रॉम 2 and 3. फिगरमध्ये पहा अँगल एम ओ एक्स म्हणजे हा अँगल प्लस अँगल एन ओ एक्स म्हणजे हा अँगल आपल्याला किती मिळाला, 180 डिग्री. म्हणजेच हा काय स्ट्रेट अँगल आहे. आता हा स्ट्रेट अँगल आहे म्हणजेच काय असणार आहे, हा जो रे ओ एम आणि रे ओ एन अपोजिट असणार आहेत आणि त्यांचा हा जो एंड पॉईंट हा काय असणार आहे, कॉमन असणार आहे. म्हणजेच हे तिन्ही पॉईंट्स काय असणार आहेत, कोलिनियर असणार आहेत. पहा
Therefore, ray OM and ray ON are opposite rays. Therefore, MON are collinear points. एका लाइन मध्ये असणार आहेत. Therefore, MN is the distance between the parallel tangents AB and CD. आणि म्हणजेच काय असणार आहे, म्हणजेच MN हे काय असणार आहे, या दोन पॅरलल टँजेंट्स मधील काय असणार आहे, डिस्टन्स असणार आहे. Therefore, MN is equal to 2 into radius. म्हणजेच MN काय असणार आहे, डायमीटर असणार आहे. डायमीटर काय असते, 2 into रेडियस, रेडियसच्या डबल असते. म्हणजेच MN is equals to 2 into रेडियस. रिझन काय येईल, डायमीटर इज ट्वाइस द रेडियस. MN is equal to 2 into रेडियस आपल्याला दिलेले आहे 4.5. 2 into 4.5 किती येईल, 9. म्हणजेच MN is equals to 9 सेंटीमीटर. Therefore, distance between parallel tangents is 9 सेंटीमीटर. हे एक्झाम्पल आपण आणखीन एका प्रकारे सोडवू शकतो. पहा, ही फिगर काढलेले आहे. सर्कल विथ सेंटर O आहे. AB आणि CD या दोन काय पॅरलल टँजेंट्स आहेत ॲट पॉईंट्स P अँड Q. आणि आपल्याला रेडियस दिलेले आहे. रेडियस किती आहे, 4.5 आहे. पहा, टँजेंट AB अँड टँजेंट CD आर पॅरलल टँजेंट्स. हे दोन्ही काय पॅरलल टँजेंट्स आहेत, हे आपल्याला गिवन आहे. आणि पॅरलल टँजेंट्स हे काय होत असतात, ऑलवेज पासिंग थ्रू एंड पॉईंट्स ऑफ द डायमीटर. पॅरलल टँजेंट्स आर ऑलवेज पासिंग थ्रू एंड पॉईंट्स ऑफ द डायमीटर. पॅरलल टँजेंट्स हे नेहमी डायमीटरच्या एंड पॉईंट्समधून काय होत असतात, पास होत असतात. म्हणजेच PQ ही काय असणार आहे, या सर्कलची डायमीटर असणार आहे. देअरफॉर PQ इज द डायमीटर ऑफ द सर्कल. म्हणजेच आपण काय लिहू शकतो, PQ इज इक्वल टू 2 into रेडियस. कारण डायमीटर काय असतो, रेडियसच्या डबल असतो. इज इक्वल्स टू 2 into रेडियस किती आहे, 4.5. म्हणजेच काय येईल, 9. 2 into 4.5 किती येईल, 9. देअरफॉर PQ इज इक्वल्स टू 9 सेंटीमीटर. त्यामुळे PQ किती येईल, 9 सेंटीमीटर येईल. दोन्हीपैकी कोणत्याही मेथडने तुम्ही एक्झाम्पल सॉल्व करू शकता. येथेही प्रॉपर्टी लिहिणे गरजेचं आहे. पॅरलल टँजेंट्स आर ऑलवेज पासिंग थ्रू एंड पॉईंट्स ऑफ द डायमीटर. डायमीटरच्या एंड पॉईंट्समधून पास होतात. मग इथं AB हा टँजेंट P या पॉईंटमधून पास झालेला आहे आणि CD हा टँजेंट Q या पॉईंटमधून पास झालेला आहे. म्हणजेच PQ ही काय असणार आहे, या सर्कलची डायमीटर असणार आहे. आणि आपल्याला रेडियस दिलेला आहे. त्यावरून आपण काय करू शकतो, PQ हे डिस्टन्स काढू शकतो. पहा, या पद्धतीने काय करायचं, एक्झाम्पल सोडवायचं आहे. पुन्हा एकदा पहा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.